आपण ऍडव्होकेट आहात, स्वतः कंटेम्प्ट कोर्ट होते की नाही याची बघा. ही जी भूमिका घेते ती बरोबर नाही, एवढंच माझं उपमुख्यमंत्री म्हणणं आहे. जरूर हे तपासून पाहिलं जाईल की हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होत आहे का, आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होत असेल तर नक्कीच त्या संदर्भात आपण सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास ते कंटेम्प्ट आहे म्हणून त्या ठिकाणी आणून देऊ. नुकतंच कोर्टाने एक नवीन बेंच कॉन्स्टिट्यूट करण्याकरता सांगितलंय की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र किंवा कर्नाटक बॅकग्राऊंड असलेले जजेस असणार नाहीत, आणि म्हणून सीमावासियांच्या पाठीशी महाराष्ट्र पूर्ण ताकदीने उभा राहील. हो, उपस्थित केलेला आहे तो आपण ऍडव्होकेट आहात, स्वतः कंटेम्प्ट कोर्ट होते की नाही याची बघा. ही जी भूमिका घेते ती बरोबर नाही, एवढंच माझं उपमुख्यमंत्री म्हणणं आहे. त्याचा उल्लेख करा, त्याचा आपण आपल्या वकिलांबरोबर चर्चा करून काय. जरूर हे तपासून पाहिलं जाईल की हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होत आहे का, आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होत असेल तर नक्कीच त्या संदर्भात आपण सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास ते कंटेम्प्ट आहे म्हणून त्या ठिकाणी आणून देऊ. आणि सुप्रीम कोर्टामध्ये देखील आपली भूमिका अतिशय आपण स्पष्टपणे मांडतो. आपल्या लक्षात असेल की 2014 साली आपण यशस्वीपणे कोर्ट कमिशनर अपॉइंट करून घेतला होता, त्या संदर्भात वेगवेगळ्या कमिट्या अपॉइंट करून कोर्ट कमिशनरनी साक्षी घ्याव्यात ही पूर्ण व्यवस्थाही आपण तयार केली होती. पण दुर्दैवाने नंतरच्या काळामध्ये कर्नाटकला कोर्ट कमिशनरच्या कामावर त्या ठिकाणी स्टे घेता आला, आणि ते का आय एमध्ये तो स्टे त्यांना मिळालाय जो काढण्याचा प्रयत्न आपण करतोय. पण दोन वेळा असं झालं की केस कोर्टात लागली, पण जो बेंच होता त्या बेंचमध्ये कर्नाटक मधले एक जज असल्यामुळे त्यांनी नॉट बिफोर मी केलं, आणि म्हणून ती केस पुढे गेली आहे. ते मी आता नुकतंच कोर्टाने एक नवीन बेंच कॉन्स्टिट्यूट करण्याकरता सांगितलंय की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र किंवा कर्नाटक बॅकग्राऊंड असलेले जजेस असणार नाहीत असं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, तर त्या संदर्भातला बेंच हा त्या ठिकाणी तयार होईल आणि आपण प्रभावीपणे त्या संदर्भातले आपले मुद्दे हे निश्चितपणे त्या ठिकाणी मांडू. आणि म्हणून सीमावासियांच्या पाठीशी महाराष्ट्र पूर्ण ताकदीने उभा राहील. आणि आता आमच्या ज्या लोकांना तिथे अटक केली असेल, कोणाला डिटेन केलं असेल, तात्काळ त्या ठिकाणी त्यांना सोडवण्याची कारवाई ही राज्य सरकारच्या वतीनं केली जाईल.